Hello students, welcome back to my channel. In previous video we already discussed about the author and the main characters of this novel To Sir with Love. According to at the point of view of 12th examination, it is very important you should learn about the each and every character, event and location of the novel. There is a definitely question about they ask about the cities, the major characters, and what is the role of the major characters, what is the theme of the novel, and the summary of the novel. So now we will discuss the summary of the novel. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी डिस्कस केलं होतं टू सर विथ लव रिटन बाय E.R. ब्रेथवेट अँड ही इज अ नरेटर. इट इज अ ऑटोबायोग्राफिकल नॉवेल. हे जे ब्रेथवेट यांचं काय आहे ॲटोबायोग्राफिकल नॉवेल मानलं जातं आणि नरेटरनी स्वतः ही इज अ मेन कॅरेक्टर आहेत. तर टू सर विथ लव इज अ वर्क ऑफ फिक्शन बेस्ड ऑन द लाईफ ऑफ द ऑथर. जर बघितलं गेलं हे जे फिक्शन आहे, हे जी कादंबरी आहे किंवा तुम्हाला अभ्यासासाठी फक्त काही चॅप्टर्स त्या कादंबरीचे दिलेले आहेत आणि ऑल ओव्हर जर आपण त्याची समरी पाहिली तर टू सर विथ लव इज अ वर्क ऑफ फिक्शन बेस्ड ऑन द लाईफ ऑफ ऑथर E.R. ब्रेथवेट. द मेन कॅरेक्टर is E.R. Braithwaite, works as an engineer and in an ऑइल रिफायनरी. तर त्यांचं मेन प्रोफेशन तसं बघायला गेलं तर ते इंजिनियर होते. एका ऑइल रिफायनरीमध्ये त्यांनी इंजिनियर म्हणून काम केलं होतं. ही सर्व इन द रॉयल ब्रिटिश एअरफोर्स इन द वॉर ऑल्सो अँड इन द वॉर पिरियड ही वर्क ॲज that in the air force of Royal British. After the war, being a black person, he was unable to find the employment. परंतु एका ब्लॅक कुटुंबात जन्माला आले असल्यामुळे त्यांना युद्धानंतर काम मिळणं थोडंसं मुश्किल झालं आणि त्यामुळे त्यांना कुठला जॉब पत्करावा लागला तर त्यांना एक शिक्षक म्हणून जॉब करावा लागला. तर या ब्रेथवेट इज that at least resort he applied in a school to become a teacher, and surprisingly he is accepted at the Greenslade School in London's East End, where he is appointed as a teacher. So he is accepted or appointed as a Greenslade School in London East End, and it is the set to teach the senior classes of the school. आणि त्यांना स्कूलमधल्या सिनियर क्लासेसला शिकवण्याचं काम देण्यात आलं. म्हणजे जिथे त्यांनी अप्लाय केलं आणि सरप्रायझिंगली बघायला गेलं तर तसं ब्लॅक पर्सनला ॲज अ टीचर अपॉइंट केलं जात नसेल. इट इज अ काइंड ऑफ अ डिस्क्रिमिनेशन बिटवीन द ब्लॅक अँड व्हाईट, विच इज वी ऑलरेडी डिस्कस इन द फर्स्ट पार्ट ऑफ दिस व्हिडिओ which is previously uploaded. If you are not yet watch it, then please watch it, and then only you can understand the summary of the novel. म्हणजे याच्या अगोदरचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही बघून घ्या, त्यानंतरच तुम्हाला समरी लक्षात येईल. ओके. वाईल रीडिंग द नॉवेल वी हॅव टू अंडरस्टँड दॅट द टाईम पिरियड इन विच द स्टोरी टेक प्लेस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आपण नॉवेल वाचत असताना हा नॉवेल लिहिल्या गेल्याचा जो काळ आहे आफ्टर द फिनिशिंग ऑफ फर्स्ट वर्ल्ड वॉर और सेकंड वर्ल्ड वॉर, व्हॉट इज द कंडिशन ऑफ सोसायटी हे लक्षात घेणं किंवा हा टाईम पिरियड लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. द स्टोरी टेक प्लेस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ब्रेथवेट फाइंड दॅट इवन थो द कन्सिडर हिमसेल्फ ब्रिटिश हॅज सर्व इन द रॉयल एअरफोर्स, जरी त्यांनी ब्रिटिश एअरफोर्समध्ये ॲज अ सोल्जर काम केलं असलं, स्टील द इंग्लिश डू नॉट कन्सिडर हिम टू बी वन ऑफ देम. If you suppose that if you discuss about caste system in India, there is some people known as the outcast and lower caste, but now the situation is different. As like that in African American countries or the American countries there is a discrimination. तसंच आफ्रिकन आणि अमेरिकन किंवा ब्रिटनमध्ये काळा गोरा असा भेद होता आणि त्यामुळे जरी सोल्जर म्हणून इंग्लंडच्या बाजूने त्यांनी युद्ध केलं असलं तरी ॲज अ इंग्लिश पर्सन त्यांना कन्सिडर केलं जात नसे, कारण ते एक ब्लॅक पर्सन होते. ही वॉज बॉर्न इन ब्लॅक कम्युनिटी ॲज अ ब्लॅक पर्सन. सो Braithwaite feel bitter about the English and colonialism as well as about his white student, कारण वाईट लोकांमध्ये त्यांच्यासोबत होणारा भेदभाव आणि याबद्दल कुठेतरी त्यांना अतिशय वाईट किंवा कटू असा अनुभव येत होता. ब्रेथवेट्स टीचिंग पोझिशन स्टार्ट ॲट रफली ॲट इट्स एम्ब्रास टाईम अँड अगेन ही कन्सिडर हिज स्टुडंट्स डिसरिस्पेक्टफुल, ill-mannered and mischievous, while his students consider him to be an arrogant outsider. आणि ब्रेथवेटची ज्या स्कूलमध्ये शिक्षक म्हणून पोस्टिंग झाली तिथली मुलं कशी होती, दे आर ऑल रिजेक्टेड फ्रॉम द वेल नोन स्कूल. प्रत्येक चांगल्या स्कूलमधून त्यांना रिजेक्ट करण्यात आलं होतं आणि त्यानंतर या मुलांची एक वेगळी शाळा होती ज्याचं ग्रीनस्लेड असं नाव होतं
आणि तिथे ब्रेथवेट सर टीचर म्हणून काम करत होते. तिथली मुलं अतिशय डिसरिस्पेक्टेड होती, त्यांना अजिबात रिस्पेक्ट नव्हता, इल मॅनर्ड होते, दे डोंट हॅव एनी मॅनर्स अँड मिस्चिवियस ऑल्सो, मिस्चिवियस, खोडकर, खट्याळ. वाईल हिज स्टुडंट्स कन्सिडर, ती मुलं त्यांना ॲज अ टीचर पण ॲक्सेप्ट करत नव्हती. दे ट्रीट हिम ॲज अ ॲरोगंट आउटसायडर, एखादा कोणीतरी ॲरोगंट आउटसायडर आलाय असं ते त्याला ट्रीट करत होते. अनफेमिलियर विथ द सोशल एन्व्हायरमेंट विच दे हॅव ग्रोन. द स्टुडंट हॅरॅस हिम, वाईस वर्सा. एका अर्थाने जसं टीचर हॅरॅस करण्याऐवजी तिथले स्टुडंटच ब्रेथवेट सरांना हॅरॅस करत असत. फ्रॉम वन डे, दॅट इज ड्युरिंग द लेक्चर, फ्रॉम डे वन द स्टुडंट्स आर हॅरॅसिंग द ब्रेथवेट सर. ब्रेथवेट सरांना डे वनपासूनच ती मुलं त्रास देत होती. स्लॅमिंग देअर डेस्क ड्युरिंग हिज लेक्चर, यूज अ फॉल लँग्वेज, बुलिंग हिम टू अ ग्रेट एक्सटेंट. त्यांना बुली करत असत, एखादी फॉल लँग्वेज यूज करत असेल. इवन द गर्ल स्टुडंट्स ऑल्सो डू स्क्वेअर मुवमेंट टू हॅरॅस ब्रेथवेट. तर फक्त बॉईजच नाहीत तर गर्ल स्टुडंटसुद्धा ब्रेथवेट सरांना हॅरॅस करत असत, जस्ट बिकॉज ही इज नॉट अ व्हाईट पर्सन. In a reaction to the Braithwaite verbally scold the girl for acting in a unladylike manner and being unruly in the class. But Braithwaite verbally scold to the girl's action in unladylike manner. But the still students are going on. परंतु विद्यार्थी काही सुधारायचं नावच घेत नव्हते, त्यांना पहिल्या दिवसापासूनच त्रास देत होते. वेन ही अंडरस्टँड दॅट हिज आउटब्रस्ट हॅज नॉट गेन हिम एनी रिस्पेक्ट, कॉपरेशन फ्रॉम द स्टुडंट, ही चेंजेस हिज टीचिंग अँड हँडलिंग टॅक्टिक्स अँड द डिवाइस. He decides to interact with them as though they are adult and respectable person. तर ब्रेथवेट सरांना असं वाटलं की आपण यांना मारून किंवा रागवून शिकवण्यापेक्षा आपली टीचिंग स्टाईल पण बदलावी, आणि त्यांनी अगदी तेच केलं. ही अंडरस्टँड द नीड. तर त्यांनी काय केलं, त्यांना रागवण्यापेक्षा, ओरडण्यापेक्षा त्यांनी स्वतः मुलांना रिस्पेक्ट द्यायला सुरुवात केलं. म्हणजे मिस्टर असं एकदम पोलाइटली आणि आदराने ते मुलांशी बोलू लागले, आणि नॅचरली मुलं ते ॲक्वायर करत गेले. त्यांनी आपली टीचिंग स्टाईल डेव्हलप केली किंवा त्यांनी बदलली, आणि त्यांना एखाद्या अडल्ट, आपल्यापेक्षा जसा एखादा मोठा वयोवृद्ध माणूस असेल तर आपण त्यांना आहोजाव करतो, लाईक दॅट त्यांनी त्यांच्या मुलांना ट्रीट करायला सुरुवात केली. ही रिक्वायर्स एव्हरी गर्ल बी रेफर टू ॲज मिस अँड दॅट इज स्टुडंट कॉल हिम सर. एखादी मुलगी असेल वर्गात तर तिला मिस हॅविझम, मिस डेनहॅम असं ते म्हणत. मुलगा असेल तर त्यांना ब्रेथवेट सर आदराने सर म्हणत, मिस्टर म्हणत. ॲट द फर्स्ट द स्टुडंट फाइंड हिज लेवल ऑफ डिफरन्स रेडिक्युलस अँड अननेसेसरी. हावेवर दे कम अराउंड आफ्टर ओनली अ फ्यू वीक, कम्प्लिटली चेंजिंग बोथ देअर हायजीन अँड देअर ॲटिट्यूड. आणि ब्रेथवेट सर स्वतःच एक हायजीन आणि अशा प्रकारे, म्हणजे फक्त त्यांना ओरडून सांगून करण्यापेक्षा कृतीतून ते दाखवू लागले. त्यांच्या ॲक्शनमधून, त्यांच्या ॲक्टिव्हिटीमधून ते इतका रिस्पेक्ट मुलांना देऊ लागले, आणि त्यांचे हळूहळू 2 आठवड्यामध्येच त्या मुलांच्या हॅबिट्स, ॲटिट्यूड्स बदलू लागले. दिस मार्क द सक्सेस ऑफ ब्रेथवेट इन हँडलिंग द स्टुडंट इन एव्हरी ॲमिकेबल वे. आणि हे सर्वांच्या लक्षात येत होतं कशाप्रकारे ब्रेथवेट सर मुलांना हँडल करत आहेत. टू इन्क्रीज द क्लास कल्चर एक्सपोजर, ही टेक्स देम अँड फील्ड ट्रिप अँड एक्झर्शन टू म्युझियम अँड थिएटर्स. आणि मुलांना जास्तीत जास्त कल्चरल एक्सपोजरमध्ये, कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये त्या टुरंट स्टुडंटनी, त्या नॉटी स्टुडंटनी पार्टिसिपेट करावं म्हणून त्या अगोदरच त्यांनी वेगवेगळ्या फील्ड ट्रिपवरती मुलांना सर घेऊन जायचे. थिएटर्समध्ये, म्युझियम्समध्ये त्यांना दाखवायला घेऊन जायचे. टू एव्हरीवन सरप्राईज मेनी, म्हणजे फक्त एका 4x4 रूममध्ये, एका क्लासरूममध्ये बंदिस्त एज्युकेशन देण्यापेक्षा त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन ॲक्च्युअलमध्ये त्यांना एक प्रॅक्टिकली नॉलेज देण्याचं काम सुरू केलं. अँड एव्हरीवन इज सरप्राईज अबाउट दॅट. अ व्हाईट फिमेल टीचर गिलियन ब्लांचार्ड कंपनीज द क्लास ऑन दिस एक्सर्शन. दिस मार्क द बिगिनिंग ऑफ द फ्रेंडशिप. आणि मग पुढे जाऊन ते गिलियन ब्लांचार्डसुद्धा होत्या, लेडी टीचर होत्या, त्या पण त्यांच्यासोबत जाऊ लागल्या, आणि टीचरमध्ये सुद्धा एक चांगला बॉन्ड क्रिएट होऊ लागला. सिमिलरली ब्रेथवेट्स रिलेशन विथ हिज स्टुडंट टेस्टेड मेनी अ टाईम. आणि बघायला गेलं तर ब्रेथवेट सर आणि बघता जी मुलं ब्रेथवेट सरांना हॅरॅस करत होती, शिकवू देत नव्हती, त्रास देत होती, त्या मुलांचं आणि सरांचं बॉन्डिंग अतिशय चांगलं बनत गेलं. आल्दो ही स्टुडंट्स फ्रिक्वेंटली डिसअपॉइंट अँड हर्ट हिम, ही लर्न्स टू फॉरगिव्ह देम. जरी मुलं त्यांना त्रास देत असली किंवा डिसअपॉइंट करत असली तर ते त्यांना माफ करत असत. अँड कॉन्स्टंटली स्टुडंट सरप्राईज अबाउट हिज हॅबिट. आणि असं हळूहळू करता ती मुलं मॅच्युअर होत गेली, त्यांच्यामध्ये एम्पथी आणि नॉलेज एन्हान्स होत गेलं. In a facet of the story, he is greatly affect his narrative lies in his heavy history.
okay, of colonialism, its dark consequences, mental and physical trauma that increases Braithwaite's hatred and worth for British. So he constantly feels that prejudice effect of colonialism. It is a theme of the novel. While living in the England after World War II, and these negative experience frequently shape his thought and action, Braithwaite is surprised and shocked by the condition in which these students live. आणि लेखकांना असं वाटायचं की ब्रिटिश कॉलनीमध्ये राहत असताना, एक काळा व्यक्ती म्हणून राहत असताना त्यांना अतिशय अमानवीय वागणूक मिळते, त्यांच्यासोबत अतिशय असं चांगली वागणूक त्यांना मिळत नाही. आणि या गोष्टीमुळे, परंतु जेव्हा त्यांनी या स्लम एरियामधून आलेल्या ह्या टुरंट बॉयची जेव्हा गोष्ट पाहिली तेव्हा ते सुद्धा सरप्राईज झाले त्यांची कंडिशन बघून. आल्सो द फिजिकल ट्रॉमा ऑफ द वॉर दॅट कॅन सीन थ्रू आउट हिज टीचिंग एन्व्हायरमेंट. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना ही गोष्ट जाणवताना दिसली. अशा प्रकारे समरी ऑफ द नॉवेल we will discuss in this video. In the next video we will discuss about the theme of the novel and actual the chapters of the novel. If you like my video, you really think that it is useful for you and your examination coming up on the Feb, so please like and subscribe my channel. Thank you.